हाय फ्रेंड्स, मी परशुराम. SP फाउंडेशन या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वीच्या सायन्समधील चॅप्टर नंबर 1 लॉज ऑफ मोशन्स. हा जो चॅप्टर आहे या चॅप्टरमध्ये आपण जे पॉईंट पाहणार आहोत ते आपण पाहूया. पहिला पॉईंट पाहणार आहेत मोशन, सेकंड पॉईंट पाहणार आहोत डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट, थर्ड नंबर पॉईंट जो पाहणार आहोत तो आहे एक्सेलरेशन, फोर्थ नंबर जो पॉईंट आहे न्यूटन्स लॉ ऑफ मोशन्स अँड रिलेटेड इक्वेशन्स. या चॅप्टरमध्ये आपण हे सर्व पॉईंट पाहणार आहोत. तर फर्स्ट पॉईंटला आपण सुरुवात करूया. आपला जो फर्स्ट पॉईंट आहे मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट. आता मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्टची डेफिनेशन काय आहे, एक्झॅक्ट डेफिनेशन काय आहे आपण ते पाहूया. मोशन्स ऑफ ॲन ऑब्जेक्ट, इफ द पोझिशन्स ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज चेंजिंग with respect to its surrounding, then it is said to be in motion. म्हणजे याचा अर्थ असं काय होतो, इफ द पोझिशन्स ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज चेंजिंग, म्हणजे एखादा ऑब्जेक्ट असेल तो आपली पोझिशन चेंज करतो विथ रिस्पेक्ट टू इट्स सराउंडिंग, त्याच्या सराउंडिंगच्या रिस्पेक्ट बरोबर. म्हणजे एखादा आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी गेलं म्हणजेच काय झालं, आपण पोझिशन चेंज केली आणि आपण ज्या एका ठिकाणी उभा असू, आपण समजा घरामध्ये उभा असू तर ते घरचं सराउंडिंग हे वेगळं असणार आहे. आणि आपण जर ग्राउंडमध्ये गेलो किंवा बागेत गेलो, तिथपासून घरापासून जर बागेत गेलो तर आपण काय केलं, जर पोझिशन चेंज केली, घराची पोझिशन आणि बागेतली पोझिशन इथपासून चेंज केली विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग, सराउंडिंगच्या रिस्पेक्टमध्ये आपण काय केलं, चेंज केली. हे जे पोझिशन चेंज आहे विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग दॅट इज कॉल्ड ॲज ए मोशन. आता मोशनची डेफिनेशन तुम्हाला एक्झॅक्ट कळाली असेल. सेकंड जो पार्ट आहे आपला डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स. आता डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स काय आहे आपण फर्स्ट पाहूया डिस्टन्सची डेफिनेशन. आता ती डिस्टन्सची डेफिनेशन काय असेल ते पाहूया. डिस्टन्स इज द लेंथ ऑफ द ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड बाय अन ऑब्जेक्ट इन मोशन व्हाईल गोईंग फ्रॉम वन पॉईंट टू अनदर पॉईंट. म्हणजेच आपण ज्याप्रमाणे मोशनची डेफिनेशन पाहिली तीच सेम डेफिनेशन, फक्त त्याच्यामध्ये काही झालेले आहे ते चेंज पाहू. Distance is the actual path. Distance is the length of the actual path traveled by an object. आपण मोशन मध्ये पण काय केलं तर पोझिशन चेंज केली. ह्याच्यामध्ये काय केलं, जी पोझिशन चेंज केली आहे तो जो ॲक्च्युअल पाथ आहे आणि त्या पाथची लेंथ म्हणजेच काय आपलं डिस्टन्स. समजलं ना काय, डिस्टन्स इज द लेंथ ऑफ द ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड बाय अन ऑब्जेक्ट इन मोशन while going from one point to another point, that is called as a distance. मोशन म्हणजे काय, आपण सराउंडिंग बरोबर पोझिशन चेंज करणं म्हणजेच मोशन. डिस्टन्स म्हणजे काय, जे आपण पोझिशन चेंज केले आहे ते पोझिशन केलेलं जो ॲक्च्युअल ट्रॅव्हल केलं, पोझिशन चेंज म्हणजे आपण ट्रॅव्हल केलं, जे ट्रॅव्हल केलेले ॲक्च्युअल पाथ आहे ते ॲक्च्युअल पाथची लेंथ म्हणजेच काय डिस्टन्स. ओके, तुम्हाला सर्वांना डिस्टन्स क्लिअर कळालं असेल. आता डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट इज द मिनिमम डिस्टन्स बिटवीन the starting point to finishing point. Displacement means काय आहे, displacement is the minimum distance. minimum distance कुठं असेल, starting point to finishing point. म्हणजे आपण एक्झाम्पल घेतलं होतं होम टू ग्राउंड, किंवा आपण काय घेतलं होतं, ग्राउंड घेतलं होतं बरोबर ना, किंवा बागेपर्यंत आपण घेतलं होतं ते होम टू ग्राउंड. हे झालं मिनिमम डिस्टन्स. जे मिनिमम डिस्टन्स आहे त्याला माझं डिस्प्लेसमेंट. ओके, आता हे झालं एक्झाम्पल. मोशनची डेफिनेशन तुम्हाला समजली, डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन समजली आणि डिस्टन्सची डेफिनेशन समजली असेल. सेकंड पॉईंट आपलं पाहूया. आता त्याच्यामध्ये एक पॉईंट आहे, इवन इफ द डिस्प्लेसमेंट ऑफ अन ऑब्जेक्ट इज झिरो, म्हणजे त्या ऑब्जेक्टचं डिस्प्लेसमेंट झालं आहे म्हणजे तो एकाच पोझिशनला आहे तर त्याचं ॲक्च्युअल पाथ डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इट मे बी झिरो. म्हणजे त्याने जर डिस्प्लेसमेंटच काही नाही झालं, त्या ऑब्जेक्टचं डिस्प्लेसमेंट झिरो झालं. डिस्प्लेसमेंट जर झिरो झालं असेल तर त्याने ॲक्च्युअल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलं, 100% झिरो केलं असेल. हे आपलं तुम्हाला समजायला पाहिजे, कन्सेप्ट लक्षात ठेवा फक्त. स्पीड अँड व्हेलॉसिटी. आता सेकंड आपली कन्सेप्ट आहे स्पीड. स्पीड म्हणजे काय, द टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड अपॉन टाइम. टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड अपॉन टाइम म्हणजेच काय आपलं स्पीड आहे. आपण तसंच आपण आपल्या बाईक जे असेल बाईकचं स्पीड कशा पद्धतीने काढतो, अशाच पद्धतीने काढतो. किती किलोमीटर गेली आहे, किती किलोमीटर किती टाईममध्ये गेली म्हणजे ते आपलं स्पीड असेल. आणि स्पीडोमीटरमध्ये काय दिलं, किलोमीटर पर आवर, म्हणजे हे ते स्पीड असेल. किती किलोमीटर पर आवर म्हणजे किती किलोमीटर किती आवर्समध्ये जाते, ते झालं स्पीड. आता त्याच्यानंतर आहे पॉईंट आहे व्हेलॉसिटी. व्हॉट इज द व्हेलॉसिटी, द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इन वन डायरेक्शन by an object in unit time, it is called as a velocity. Velocity means काय आहे, the distance traveled in one direction
एका ऑब्जेक्टने डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय एकाच डायरेक्शनमध्ये, इन वन डायरेक्शन बाय इन युनिट टाइम, म्हणजे काही पर्टिक्युलर टाइममध्ये, त्याला काय म्हणायचं, व्हेलॉसिटी. सेकंड नंबर, आता व्हेलॉसिटी दुसरी एक डेफिनेशन आहे, द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर्स इन युनिट टाइम. आता डिस्टन्स ट्रॅव्हल म्हणलं तरी डिस्प्लेसमेंट, आणि इथं डिस्प्लेसमेंट जरी वर्ड वापरला तरी डेफिनेशन सेम असेल. काय असेल, द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर्स इन युनिट टाइम इट इज कॉल्ड एज ए व्हेलॉसिटी. जर तुम्हाला मोशन, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन जर समजली असेल तर इथून पुढच्या सर्व डेफिनेशन तुम्हाला समजतील, व्यवस्थित समजतील. तर आपलं ह्याचं युनिट पाहूया, द युनिट ऑफ द स्पीड अँड व्हेलॉसिटी. आता स्पीड अँड व्हेलॉसिटी सारखं सेमच झालं, डिस्टन्स ट्रॅव्हल याच्यामध्ये पण आहे आणि व्हेलॉसिटीमध्ये पण डिस्टन्स ट्रॅव्हल आहे, युनिट टाइममध्येच आहे. मग आपण डिस्टन्समध्ये जे एसआय युनिट काय असेल, त्याचे दोन्ही जे युनिट कसे असणार आहेत, सेम असणार आहेत. मग त्याचे एसआय युनिट काय असेल, आता पाहूया. एसआय युनिट ऑफ स्पीड अँड व्हेलॉसिटीचं काय असेल, मीटर पर सेकंड. एसआय युनिट काय असेल स्पीडचं किंवा व्हेलॉसिटीचं, मीटर पर सेकंड. आणि सीजीएस युनिट काय असेल, किलोमीटर पर सेंटीमीटर पर सेकंड. ओके, आता इथे व्हेलॉसिटीचं फॉर्म्युला दिला, याच्यानुसार आपल्याला एक्झाम्पल सोडवता येतात. डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम म्हणजे डिस्टन्स ट्रॅव्हल बाय डिस्टन्स ट्रॅव्हल, टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल अपॉन टाइम रिक्वायर्ड, म्हणजे तोच फॉर्म्युला आहे, सेम टू सेम. ते फॉर एक्झाम्पल गेले तुम्ही पुस्तकमध्ये पाहू शकता. आता इफेक्ट ऑफ द स्पीड अँड डायरेक्शन्स ऑन व्हेलॉसिटी. इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी. इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन, इफेक्ट स्पीड अँड डायरेक्शनवरती कशा प्रकारे, म्हणजे इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी, स्पीड आणि डायरेक्शनचा व्हेलॉसिटीवर कशा प्रकारे इफेक्ट होतो ते आपण पाहू. इथे एक बाईकचं एक्झाम्पल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 3 कंडिशन दाखवल्या आहेत. पहिल्या कंडिशन म्हणजे मोटर बाईक जी आहे का ते स्ट्रेट डायरेक्शनने चालले आहे, त्याच्यामध्ये डायरेक्शन रिमेन्स अनचेंज, म्हणजे डायरेक्शन कोणत्या प्रकारे चेंज केलं नाही, फक्त डायरेक्शन चेंज नाही झाली तर मग काय होतं, इफेक्ट ऑन velocity of the motorcycle if the speed increases or decreases but the direction remains unchanged. ज्यावेळेस एका डायरेक्शन चालले असेल आणि त्याच्यामध्ये स्पीड आपण काय करतो, इन्क्रीज आणि डिक्रीज करतोय, तर व्हेलॉसिटी मध्ये काय चेंज झालाय तो आपल्याला पाहायचा आहे. सेकंड केस कोणती आहे, टर्न ऑन द रोड अँड व्हेलॉसिटी अँड स्पीड दी सेम. आपण व्हेलॉसिटी आणि स्पीड सेम ठेवलं आणि फक्त कोणता रोड घेतला, हा टर्न रोड घेतला, म्हणजे वळणाचा रस्ता घेतला. एक स्ट्रेट रोड होता, आता वळणाचा रस्त्यावरती. सेकंड कंडिशन काय आहे. थर्ड नंबर कंडिशन आहे, इफ ऑन द टर्निंग सचिन चेंजेस डायरेक्शन ॲज वेल एज स्पीड ऑफ द मोटरसायकल व्हॉट विल द इफेक्ट्स ऑन व्हेलॉसिटी. ज्यावेळेस आता हे तुम्हाला माहिती आहे मोटर बाईकची जी असते त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला टर्न करावं लागतं, स्पीडमध्ये चेंजेस करावं लागतं, त्यावेळेस काय होतं ते पाहूया. मग काय होईल, इट इज क्लिअरली फ्रॉम द अबाव दॅट व्हेलॉसिटी डिपेंड्स ऑन स्पीड ॲज वेल एज डायरेक्शन. म्हणजे वरच्या सगळ्या कंडिशननुसार तुम्हाला लक्षात आलं असेल, जर व्हेलॉसिटी इज डिपेंड्स, कशावरती व्हेलॉसिटी डिपेंड्स असेल, स्पीड अँड डायरेक्शनवरती. मग आता दॅट्स व्हेलॉसिटी चेंजेस बाय, आता व्हेलॉसिटी कशामुळे चेंजेस होईल, चेंजिंग द स्पीड while keeping the direction same. चेंजिंग व्हेलॉसिटी कधी चेंजेस होईल, चेंजिंग द स्पीड अँड डायरेक्शन सेम ठेवलं तर व्हेलॉसिटी चेंज होणार. चेंजिंग द डायरेक्शन अँड कीपिंग द स्पीड इज सेम, डायरेक्शन चेंज केली त्यावेळेस पण होईल. आणि पहिल्या कंडिशनमध्ये आपण स्पीड चेंज केलं, डायरेक्शन सेम ठेवली. दुसऱ्यामध्ये काय केलं, डायरेक्शन चेंज केली, स्पीड सेम ठेवलं. तिसऱ्यामध्ये काय, दोन्ही पण चेंज केलं, स्पीड अँड डायरेक्शन चेंज केलं. ओके, ह्याच्यामध्ये एक नोट दिलेली आहे ते पहा. द फर्स्ट सायंटिस्ट वॉज मेजर्ड स्पीड. असा कोणता सायंटिस्ट त्याने स्पीड मेजर केलं फर्स्ट टाइम, डिस्टन्स अपॉन टाइम, वॉज गॅलिलिओ. हा गॅलिलिओ फर्स्ट सायंटिस्ट होता, त्यांनी काय केलेलं, फर्स्ट जे आहे ते स्पीड मेजर केलेलं. द स्पीड ऑफ साऊंड इन ड्राय इयर, साऊंडचं जे स्पीड आहे ड्राय इयरमध्ये ते दिलेलं आहे 343.2 मीटर पर सेकंड, हे लक्षात ठेवा. फाइंड द लाईट, स्पीड ऑफ द लाईट इन द ड्राय एअर, ते किती आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. हे तुम्ही नोट पण करू शकता. द स्पीड ऑफ द रिव्हॉल्युशन्स ऑफ द अर्थ अराउंड द सन भोवती रिव्हॉल्व करण्याचं जे स्पीड आहे ते किती आहे अर्थचं, ते आहे 29,770 मीटर पर सेकंड. हे नोट डाऊन करू शकता तुम्ही. सेकंड आहे पॉइंट आपला, युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन.
युनिफॉर्म कोणता आहे आधी पाहू. युनिफॉर्मची डेफिनेशन पाहूया. युनिफॉर्मची डेफिनेशन आहे इफ अन ऑब्जेक्ट कव्हर्स इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम. म्हणजे याच्यामध्ये काय करणार आहे, एखादा ऑब्जेक्ट तो इक्वल डिस्टन्स कव्हर करणार आहे इक्वल इंटरव्हल ऑफ टाइममध्ये. इट इज कॉल्ड एज ए युनिफॉर्म स्पीड. आता म्हणजेच एक फॉर एक्झाम्पल घेऊया, आपण बाईकवरून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी समजा 1 किलोमीटर डिस्टन्स जाण्यासाठी आपल्याला 5 मिनिटं लागत असतील आणि तेच पुढे आपण डिस्टन्स 2 किलोमीटर गेलो, तेवढं डिस्टन्स आपण कव्हर केलं तेवढे 5 मिनिटं लागत असतील, तर त्याला म्हणायचं आपलं स्पीड कसं आहे, युनिफॉर्म स्पीड आहे. म्हणजे आपण काय करणार, इक्वल डिस्टन्स कव्हर करणार इक्वल इंटरव्हल ऑफ टाइममध्ये. क्लिअर. आता नॉन युनिफॉर्म तर डेफिनेशन फक्त थोडीशी चेंज होईल. काय होईल, इफ अन ऑब्जेक्ट कव्हर्स अनइक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम. ह्याच्यामध्ये दोन्ही पण सेम होतं, इक्वल आहे, डिस्टन्स इक्वल आहे आणि टाइम पण इक्वल आहे, परंतु त्याच्यात अनइक्वल डिस्टन्स आहे. अनइक्वल म्हणजे इक्वल डिस्टन्स कव्हर होत नाही इक्वल इंटरव्हल टाइम, तेवढ्या टाइममध्ये तेवढे डिस्टन्स कव्हर होत नसेल त्याला म्हणायचं काय, नॉन युनिफॉर्म स्पीड. आणि हे स्पीड हे फॉर एक्झाम्पल आपल्या सर्वांना अनुभव येतो कशामध्ये, ट्रॅफिकमध्ये. ट्रॅफिकमध्ये आपलं इक्वल डिस्टन्स इक्वल टाइममध्ये कव्हर होत नाही, त्याला म्हणायचं नॉन युनिफॉर्म स्पीड. ओके. सेकंड जो पॉइंट आहे आपला तो आहे अस्लरेशन. आता अस्लरेशन, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द अस्लरेशन. आता अस्लरेशनची आपण डेफिनेशन पाहूया. ती डेफिनेशन काय आहे, द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज ए अस्लरेशन. म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटीचा जो चेंज होण्याचा जो रेट आहे त्याला म्हणायचं अस्लरेशन. इथं फॉर एक्झाम्पल फॉर्म्युला दिला आहे, अस्लरेशन इज इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम. आता व्हेलॉसिटी दोन टाईपची असते, एकदा आपण स्टार्ट करताना जी व्हेलॉसिटी आणि आपण ज्या ठिकाणी पोहोचलो त्याची व्हेलॉसिटी, म्हणजे आपली इनिशियल व्हेलॉसिटी आणि फायनल व्हेलॉसिटी, त्याला इनिशियल व्हेलॉसिटी आणि फायनल व्हेलॉसिटी म्हणतात. मग इफ द इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे आपल्या स्टार्टिंगची व्हेलॉसिटी किती असेल, आपण इंडिकेट करणार आहे स्मॉल युने, हे कंटिन्युअसली लक्षात ठेवा. अँड टाइम आपण एक इंडिकेट करतो, तो सिम्बॉल आहे स्मॉल टी. इट चेंजेस टू द फायनल व्हेलॉसिटी स्मॉल फी. इनिशियल व्हेलॉसिटीसाठी स्मॉल यू, टाइमसाठी स्मॉल टी अँड फायनल व्हेलॉसिटीसाठी स्मॉल फी. मग आपला फॉर्म्युला काय होईल, अस्लरेशनचा सिम्बॉल आहे स्मॉल ए, हा लक्षात ठेवा. चेंज इन व्हेलॉसिटी मीन्स फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मग त्याचा फॉर्म्युला काय होईल, अस्लरेशन इज इक्वल टू फी मायनस यू अपॉन टी. आपल्याला पुढे ज्यावेळेस इक्वेशन पाहिजे मोशनचे त्यावेळेस आपल्याला हे फॉर्म्युला यूज करायचे, त्यासाठी लक्षात ठेवा किंवा नोट डाऊन करून घ्या. सेकंड आपण पॉइंट पाहूया, इफ द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट चेंजेस ड्युरिंग द सर्टन टाइम पिरियड देन इट इज सेड टू हॅव अ अस्लरेटेड मोशन्स. म्हणजे आपण ज्यावेळेस काय करू, व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट चेंजेस ड्युरिंग द सर्टन टाइम, काही टाइममध्ये तीच डेफिनेशन रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटीची ती डेफिनेशन आहे, ती डेफिनेशन अस्लरेशनची खाली फक्त थोडीशी चेंज करून दिलेली आहे. आता देर आर टू टाइप्स ऑफ अस्लरेशन. आता कोणत्या दोन टाईपचे असतील, सिंपल, युनिफॉर्म अस्लरेशन अँड नॉन युनिफॉर्म अस्लरेशन. आता युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म अस्लरेशन मध्ये काय डिफरन्स आहे तो आपण पाहूया. आपण डेफिनेशन पाहूया युनिफॉर्म अस्लरेशनची. इफ द व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाउंट्स इन इक्वल टाइम इंटरवल. फक्त याच्यामध्ये काय झालं, व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाऊंटमध्ये आणि इक्वल टाइममध्ये जी व्हेलॉसिटी इंटरवलमध्ये ती चेंज होईल त्याला म्हणायचं युनिफॉर्म अस्लरेशन. आणि नॉन युनिफॉर्मचं काय आहे, द व्हेलॉसिटी चेंजेस बाय अनइक्वल अमाऊंट इन इक्वल टाइम इंटरवल इट इज कॉल्ड ॲज नॉन युनिफॉर्म अस्लरेशन. ओके, हे दोन टाईप्स आहेत. आता ह्याच्यामध्ये 3 टाईप्स पडतात पुन्हा. आता ते अस्लरेशन कोणते आहेत 3 टाईपचे ते आपण पाहूया. एक ते दिलेले तर पॉझिटिव्ह अस्लरेशन, निगेटिव्ह अस्लरेशन आणि झिरो अस्लरेशन. आता याची एक्झॅक्ट डेफिनेशन काय आहे, पॉझिटिव्ह अस्लरेशन काय आहे, निगेटिव्ह अस्लरेशन काय आहे किंवा झिरो अस्लरेशन काय आहे ते आपण पाहूया. पहिला आहे आपलं पॉझिटिव्ह अस्लरेशन डेफिनेशन. व्हेन द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट increases that acceleration is called as a positive acceleration. म्हणजे अशी कंडिशन असेल ते का त्या कंडिशनमध्ये त्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी काय होत जाणार, हळूहळू इन्क्रीज होत जाणार, त्याला काय म्हणायचं पॉझिटिव्ह acceleration. आता निगेटिव्ह acceleration काय आहे मग, when the velocity of the object decreases, ज्यावेळेस इन्क्रीज होते त्याला म्हणायचं पॉझिटिव्ह acceleration, ज्यावेळेस डिक्रीज होते त्याला म्हणायचं निगेटिव्ह acceleration. निगेटिव्ह acceleration आणखीन एक नाव आहे त्याला म्हणतात डिस्लरेशन. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, निगेटिव्ह acceleration इज ऑल्सो कॉल्ड एज ए डॅश डॅश, दॅट इज कॉल्ड एज ए डिस्लरेशन. ओके, थर्ड नंबर राहिला आपलं झिरो acceleration. व्हॉट इज द मिनिंग ऑफ झिरो acceleration? द डायरेक्शन इज अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ velocity if the velocity of the object does not change with time.
म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये जर चेंज झाला नाही तर त्याला म्हणायचं झिरो एक्सलरेशन. हे 3 टाइप्स होते, पॉझिटिव्ह एक्सलरेशन, निगेटिव्ह एक्सलरेशन किंवा झिरो एक्सलरेशन. ह्याचे तुम्हाला एक्झाम्पल विचारतात, गिव्ह द एक्झाम्पल्स ऑफ पॉझिटिव्ह एक्सलरेशन, निगेटिव्ह एक्सलरेशन किंवा झिरो एक्सलरेशन. आता इथं डिस्टन्स टाइम ग्राफ आहे, ग्राफ ऑफ द युनिफॉर्म मोशन. युनिफॉर्म मोशन टाइम आणि डिस्टन्स हे सेम असते, तुम्हाला माहित असावं. ह्याच्यामध्ये काय दिलं आहे, टाइम, डिस्टन्स आणि टाइम हे इक्वल इंटरवल ऑफ टाइम मध्ये इक्वल ही डिस्टन्स काय होणार, कव्हरच होणार आहे. त्याच्यामुळे हा जर ग्राफ असेल तो कसा असणार आहे, तुम्ही काढला, हा जर ग्राफ काढला तुम्ही 0-15 हे असं ग्राफ पेपर घ्या आणि त्याच्यावरती ग्राफ काढा आणि तो कसा येत आहे तो पहा आणि तुम्हाला सांगा, कॉमेंटमध्ये करू शकता तुम्ही. काय येणार आहे तो मी आधी सांगतो. एन ऑब्जेक्ट इन युनिफॉर्म मोशन्स covers equal distance in equal interval of times, thus the graph between distance time युनिफॉर्म साठी काय असणार आहे, स्ट्रेट लाईन. हा ग्राफ कसा येणार आहे, तो स्ट्रेट लाईन ग्राफ येणार आहे. ओके, पुढचा जो पॉइंट आहे तो आहे दुसरा ग्राफ आहे डिस्टन्स टाइम ग्राफ और नॉन युनिफॉर्म मोशन. नॉन युनिफॉर्म मोशनचा ग्राफ हा स्ट्रेट लाईन येईल का, नाही, तो तुम्ही काढून पाहू शकता, तो स्ट्रेट लाईन येणार नाही. थर्ड नंबर आहे वेलोसिटी टाइम ग्राफ फॉर द युनिफॉर्म वेलोसिटी. वेलोसिटी टाइम ग्राफ मध्ये काय करणार आहे, वेलोसिटी जी आपली असणार आहे ती एक सेम ठेवली आणि टाइम फक्त आपला काय झालं, चेंज झाला आणि युनिफॉर्मली चेंज होतोय, त्याच्यामुळे हा ग्राफ अशा प्रकारचा दिसेल. ओके, त्याचप्रमाणे वेलोसिटी टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म एक्सलरेशनचा पण असेल. युनिफॉर्म एक्सलरेशन मध्ये इथे टाइम असेल आणि इथे वेलोसिटी असेल, तो ग्राफ अशा प्रकारचा दिसेल. ओके, म्हणजेच काय इथं दिलेले 3 कंडिशन दिलेले आहेत. द वेलोसिटी चेंजेस बाय इक्वल अमाउंट इन इक्वल टाइम इंटरवल, दस दिस इज युनिफॉर्म एक्सलरेशन्स इन एक्सलरेटेड मोशन्स. मीन्स काय येणार आहे, द युनिफॉर्म एक्सलरेशन मोशन द वेलोसिटी टाइम ग्राफ इज इन द स्ट्रेट लाईन. हा झाला. सेकंड नंबर जो आहे तो आहे फॉर द नॉन युनिफॉर्म एक्सलरेशन मोशन द वेलोसिटी टाइम ग्राफ मे हॅव एनी शेप depending on how the acceleration changes with time. ज्याप्रमाणे acceleration चेंज होईल नॉन युनिफॉर्म मध्ये त्याप्रमाणे त्याचा ग्राफ असेल. ओके, आतापर्यंत आपण जे पाहिलं ते पॉइंट तुम्ही एकदा रिवाइज करू शकता. सेकंड जो पॉइंट पाहायचा आपला इक्वेशन्स ऑफ द मोशन्स युजिंग ग्राफिकल मेथड. आता आपल्याला इक्वेशन्स ऑफ मोशन्स आपल्याला काय करायचे, तयार करायचे. आता हे ग्राफिकल मेथडनुसार, मग आता ते ग्राफिकल मेथडनुसार आपल्याला कसे तयार करणार ते आता पाहूया. 3 इक्वेशन्स ऑफ मोशन्स आहेत ते. पहिला आहे, आता इथे कंडिशन पहा, सपोज ऑब्जेक्ट इन द युनिफॉर्म ऑब्जेक्ट इन मोशन्स अलॉंग अ स्ट्रेट लाईन विथ इनिशियल वेलोसिटी सिम्बॉल माहिती आहे स्मॉल यू, अटेंड्स द फायनल वेलोसिटी स्मॉल v in time t due to the acceleration small a and its displacement is small s. The 3 equations of the motions can be written as. आता ते इक्वेशन्स ऑफ मोशन्स कोणते आहेत ते पाहूया. फर्स्ट इक्वेशन मोशन आहे v is equal to u plus at. v is equal to u plus at. This is the relation between velocity and time. Second number आहे s is equal to ut plus 1/2 at square. This is the relation between displacement and time. Third number आहे v square is equal to u square plus twice as. This is the relation between displacement and velocity. हे 3 आहेत. आता हे आपल्याला काय करायचं, डिराइव्ह करायचे. आता हे डिराइव्ह करताना आपण फर्स्ट इक्वेशन पाहूया. फर्स्ट इक्वेशन पासून इक्वेशन डिस्क्राइबिंग द रिलेशन बिटवीन वेलोसिटी अँड टाइम. आता वेलोसिटी अँड टाइम साठी आपण काय डिस्क्राइब करणार आहोत, त्याच्यासाठी आपण एक डायग्राम काढलेली आहे. ते डायग्राम पहा आधी. द शो इन फिगर शो द चेंजेस इन वेलोसिटी विथ टाइम्स युनिफॉर्म एक्सलरेटेड ऑब्जेक्ट. हे युनिफॉर्म एक्सलरेटेड ऑब्जेक्ट साठी आहे. द ऑब्जेक्ट स्टार्ट फ्रॉम द पॉइंट डी, म्हणजे ह्या डी पॉइंट पासून ऑब्जेक्ट स्टार्ट झालाय इन द ग्राफ विथ वेलोसिटी u. त्याची इनिशियल वेलोसिटी असणार स्मॉल u. इफ द वेलोसिटी कीप्स इंक्रीजिंग, युनिफॉर्म असल्याने त्याची इंक्रीजिंग केलेली वेलोसिटी आफ्टर टाइम t इट रिचेस ॲट पॉइंट b. म्हणजे ज्यावेळेस ती इंक्रीज होत गेली त्यावेळेस कोणत्या पॉइंटला तो रीच झाला, b पॉइंटला रीच झाला ऑफ द ग्राफ. म्हणजे त्याची इनिशियल वेलोसिटी ऑफ द ऑब्जेक्ट काय असणार हे कंटिन्युअस लक्षात ठेवा. तिन्हीसाठी आपल्याला ही डायग्रामचा यूज करायचा आहे. मग काय असणार आहे, इनिशियल वेलोसिटी ऑफ द ऑब्जेक्ट u इज इक्वल टू od. म्हणजे o पासून d पर्यंत डिस्टन्स जे आहे ते झालं स्मॉल u, ती इनिशियल वेलोसिटी होती. फायनल वेलोसिटी किती असणार आहे, o आणि c इथपर्यंत. ही वेलोसिटी ह्या y ऍक्सिस वर दाखवली आहे, o पासून c पर्यंत हे आपली फायनल वेलोसिटी आहे. आणि टाइम किती लागला, oe हा एवढा इथे डायग्राम मध्ये दाखवलाय. o
आणि इथपर्यंत ई हा टाइम आपल्याला लागलेला आहे. म्हणजे अस्सलरेशनचा आपल्या फॉर्म्युलामध्ये आपण हे यूज करू शकतो. अस्सलरेशन इज इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मग चेंज इन व्हेलॉसिटी काय आहे? फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टी. आता याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करूया. फायनल व्हेलॉसिटी आहे ओसी आणि इनिशियल व्हेलॉसिटी आहे ओडी अपॉन टी. अस्सलरेशन सिम्बॉल आहे ए. मग आता हे इक्वेशन कसं आलं? सी डी इज इक्वल टू ए टी ते आपण पाहूया. हा टी होता इथं, हा डिवाइड आहे, तिकडे आल्यानंतर काय होईल? मल्टिप्लाय. म्हणजे इथं काय आहे? ए इंटू टी म्हणजे ए टी ह्या ठिकाणी आलं आणि ओ सी मायनस ओ डी. आता हे ओ सी पूर्ण टोटल आहे ओ सी मायनस ओ डी. ओ सी मायनस ओ डी केलं तर हा टोटल पार्टमधून एवढा पार्ट जर डिलीट मारला तर काय होणार? आपल्याकडे फक्त राहणार सी डी. म्हणजे आपल्या इथे आन्सर काय आलं? सी डी. म्हणजे हे इक्वेशन आपलं नंबर 1 आलं. ओ सी मायनस ओ डी इज इक्वल टू सी डी. हे इक्वेशन कसं आलं समजलं? ओके. आता पुढे पाहूया. आता काय केलंय पुढे पहा. ड्रॉ द लाईन पॅरलल टू वाय ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट बी. वाय ॲक्सिस जो आहे ह्याला वाय ॲक्सिसला एक लाईन ड्रॉ केली पॅरलल. ती कशामधून पॉइंट जाणारी केली? बी पॉइंटमधून जाणारी पॅरलल लाईन ड्रॉ केली. काय केलं रे? अँड दिस विल बी क्रॉस एक्स ॲक्सिस इन ई. ती किती एक्स ॲक्सिसला कशामध्ये क्रॉस करते? ई पॉइंटमध्ये. परत काय केलंय? ड्रॉ अ लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस. आता एक्स ॲक्सिसला पॅरलल असणारी लाईन ड्रॉ केली पासिंग थ्रू द पॉइंट डी. डी पॉइंटमधून पास होणारी अँड क्रॉस कशा करते? ए पॉइंटमध्ये करते. दिस विल बी क्रॉस बीई ॲट पॉइंट ए. ओके. मग आता फ्रॉम द ग्राफ, आता ग्राफवरून काय होईल ते पहा. काय दिलंय? बीई हा टोटल बीई. बीई इज इक्वल टू काय येणार? ह्या दोन्हींचं सेगमेंट ए बी प्लस एई. इथं ते लिहिलेलं आहे. बी कसं तयार झालं? ए बी प्लस ई, दोन सेगमेंट. जसं आपलं इथं ओसी तयार झालं होतं ओडी प्लस सी हे असं तयार झालं ना, मग तशा पद्धतीने हे काय राहिलं. मग आता इथं काय लिहिलं? आता बीई, बीईचे टोटल आहे ते काय आहे? टोटल व्हेलॉसिटी फी. मग आपण ते फी इंडिकेट केलं इथं फी. आता ए बी आणि ए बीची व्हॅल्यू जी असेल, आता ए बी कुठे दिसतं पहा. ए बीची व्हॅल्यू कशाबरोबर पॅरलल असणार? याला सी डीला पॅरलल असणार. म्हणजे ए बी जागी मी सी डी लिहिलं आणि ए कशाला पॅरलल असणार आहे? ओडीला. त्याच्या जागेवर ओडी लिहिलं. क्लिअर? आता इथं पहा फी जसं तसं आहे. एटी हे कुठून आलं? इक्वेशन नंबर फर्स्ट. म्हणजे सी डीची जी व्हॅल्यू आहे ती एटी आपण इथे इंडिकेट केलेली आहे. प्लस यू. आता यू कशामुळे आलं? ओडीची व्हॅल्यू आहे यू, ते आपण इंडिकेट केली. म्हणजेच आपलं इक्वेशन आलं फी इज इक्वल टू यू प्लस एटी. फक्त मी इंटरचेंज केलं. म्हणजे हे झालं फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. तुम्हाला सर्वांना समजलं असेल हे फर्स्ट इक्वेशन कशा पद्धतीने आलं इथे. सेकंड जो पार्ट आहे आपला, सेकंड पार्ट कोणता? The object in uniform acceleration a and it has covered the distance s within a time t from the graph in figure. The graph मध्ये दिलेलं आहे. The distance covered by the object during time t is given by the area of quadrilateral DOEB. DOEB हा एवढा एरिया त्याने कव्हर केलेला आहे. आपल्याला त्याचं काय करायचं आहे? त्याचं इक्वेशन करायचं आहे DOEBचं. मग आता हा DOEB आपल्याकडे माहीत नाही हा DOEBचं किती कोणत्या टाईपचं आहे काय आहे. त्याच्यामुळे आपण काय करूया? ह्याचा आपण दोन पार्ट होतात त्याचे पहा. DOEBचं इथं पहा दोन पार्ट होतात. हा एवढा जो आहे क्वाड्रिलॅटरलचा. तर मला याचा एरिया फाइंड आउट करायचा आहे. हे दोन डायग्राम होत आहेत. ही एक जी आहे DOEA हे झाला रेक्टँगल आणि दुसरा आहे DAB हा झाला ट्रँगल. मग आपल्याला दोन रेक्टँगलचा आणि ट्रँगलचा फॉर्म्युला पार्ट आहे, तर आपण त्याचे दोन पार्ट केले त्याचे पहा. एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल DOEB चे दोन पार्ट केले. एरिया ऑफ रेक्टँगल DOEA मी तुम्हाला आता दाखवलं, प्लस एरिया ऑफ ट्रँगल DAB. मग आपल्याकडे फॉर्म्युले माहीत आहेत आपल्याला काय आहेत? S इज इक्वल टू S मीन्स डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू एरिया ऑफ रेक्टँगल. आता एरिया ऑफ रेक्टँगल AE इथं दाखवला AE इंटू OE म्हणजे लेंथ इंटू ब्रीथ किंवा ब्रीथ इंटू लेंथ तुम्ही कोणताही घेऊ शकता. सेकंड नंबर आहे 1/2 इंटू बेस इंटू हाईट AB
इंटू डी ए, तिथं बेस इंटू हाईट घेतली असेल तुम्ही डायग्राममध्ये पाहू शकता. आता ह्याच्या व्हॅल्यू आपण पुट करूया. एची व्हॅल्यू काय आहे, स्मॉल यू, हे तुम्हाला डायग्राममध्ये दिसेल, आपण पहिलं पण पाहिलेलं आहे. ओ ईची टी हे आपण व्हॅल्यू पुट केल्यानंतर ए बी इज इक्वल टू काय येणार, ए बी इज इक्वल टू ए टी. कशामुळं, ए बी आणि सी डी कसं आहे, सेम आहे. मग त्या व्हॅल्यू आपण फक्त या इक्वेशनमध्ये पुट करायचं, आपला आन्सर येणार आहे. एस इज इक्वल टू यू, ही व्हॅल्यू ठेवली, यू इंटू टी, ही टी व्हॅल्यू ठेवली, प्लस 1/2 इंटू ए बीची व्हॅल्यू काय येणार, ए टी ठेवली आणि इंटू टी. मग आता इक्वेशन सॉल्व्ह केलं तर काय होईल, न्यू सेकंड इक्वेशन, एस इज इक्वल टू यू टी प्लस 1/2 ए टी स्क्वेअर. म्हणजे तुम्ही फक्त व्हॅल्यू लक्षात ठेवायचे, फक्त व्हॅल्यू पुट करायचे ना, आपोआपच तुम्हाला ते इक्वेशन मिळणार आहे. हे झालं सेकंड इक्वेशन. थर्ड इक्वेशन पण सेम पॅटर्नमध्ये त्याच इक्वेशन डिस्क्राइब द रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड व्हेलॉसिटी. आता हे डिस्प्लेस आणि व्हेलॉसिटीचं इक्वेशन पाहिजे आपल्याला. आता डिस्प्लेस आणि व्हेलॉसिटीचं इक्वेशन कसं करायचं, ते सेम पॅटर्न तोच. आता आपण काय घेतलंय, हे इक्वेशन तुम्हाला माहिती आहे, एस इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रॅपेझियम घेतला, ओ डी ओ ई बी. आता आपण पाहूया, डी ओ ई बी हा काय घेतला, टोटल आहे पण ट्रॅपेझियम मानला. तर ट्रॅपेझियम मानल्यानंतर आपल्याला एरिया ऑफ ट्रॅपेझियम माहित आहे. काय, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर एरिया ट्रॅपेझियम, एरिया ऑफ ट्रॅपेझियम इज, आता हा एरिया ऑफ ट्रॅपेझियमचा फॉर्म्युला आहे. काय एरिया ऑफ ट्रॅपेझियमचा फॉर्म्युला, एस इज इक्वल टू 1/2 multiply by sum of the length of the parallel side multiply by distance between the parallel side. आता sum of the parallel side, आता ही जी डायग्राम आहे, सम ऑफ द पॅरलल साइड कोणते, ही आणि ही, म्हणजेच ओडी मल्टिप्लाय बाय ई बी और बीई, हे आहे सम ऑफ द पॅरलल साइड. पहा, सम ऑफ द पॅरलल, मग ओडी प्लस बीई आपण केलं सम ऑफ द पॅरलल साइड मल्टिप्लाय बाय डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल साइड, मग ते आपण ओई असं समजलं, ते डिस्टन्स आहे. मग याच्यामध्ये व्हॅल्यू पुट केल्या, फक्त काय येणार ते, एस इज इक्वल टू 1/2 यू प्लस फी इंटू टी, हे केलं पुट. सेकंड नंबर, बट एक्सलरेशनची आपल्याकडे व्हॅल्यू आहे, आपल्याला टी ची व्हॅल्यू काढायची, ह्या टी ची, कारण एक्सलरेशन इज इक्वल टू फी मायनस यू अपॉन टी. मग आता ही जी व्हॅल्यू आहे आपण ती व्हॅल्यू या टी मध्ये कन्वर्ट करूया. ते कसं केलं, टी ह्या ठिकाणी ठेवलं आणि ए ह्या ठिकाणी आणलं, मग टी इज इक्वल टू व्ही मायनस यू अपॉन ए. आपण हे इक्वेशन थर्ड नंबर केलं. आता थर्ड नंबरचं इक्वेशनची टी ची व्हॅल्यू आहे ते आपण इक्वेशन 2 मध्ये या ठिकाणी पुट करूया. मग ते कसं होईल, एस इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय यू प्लस फी, समजताय सर्व ना, आणि ह्या ठिकाणी मी टी ची व्हॅल्यू पुट केली. मग आता काय होईल, हे आपण सॉल्व्ह करू, मल्टिप्लिकेशन करून घेतलं तर एस इज इक्वल टू काय होणार, हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला दोन्ही असं दिसेल, फी प्लस यू, आता व्ही प्लस यू, यू प्लस फी आणि व्ही प्लस यू दोन्ही पण सेमच असेल, आणि इथं काय आहे फी मायनस यू अपॉन टॉईस ए, हे 2 आणि हे ए, याचं मल्टिप्लिकेशन झालं 2a. आता हे 2a जे आहे ते डिनॉमिनेटरला आहे, ते तिकडे गेलं न्यूमरेटरला जाईल, म्हणजे 2as आलं. आणि त्या फी प्लस यू आणि फी मायनस यू ह्याचं कन्वर्जन कशामध्ये केलं, फी स्क्वेअर मायनस यू स्क्वेअर पण, आणि व्ही स्क्वेअर मायनस यू स्क्वेअरमध्ये कशा पद्धतीने झालं, कशामुळे होऊ शकतं, आपल्याकडे फॉर्म्युला आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा, मग त्याच्यामध्ये आपण हे केलं. मग आता हे जर आपण सॉल्व्ह केलं तर काय होईल, व्ही स्क्वेअर एका साईडला ठेवलं हे, आणि मायनस यू स्क्वेअर आहे ते इकडे आल्यानंतर प्लस यू स्क्वेअर होईल, मग यू स्क्वेअर प्लस ट्वाईस एस, हे झालं थर्ड फॉर्म्युला. तुम्ही ज्यावेळेस हे एक्झाम्पल नोट डाऊन कराल ना आणि स्टेप बाय स्टेप पाहाल तर ते तुम्हाला व्यवस्थित समजेल, आणि सिंपल आहे, एवढं काही अवघड नाही आहे ह्याच्यामध्ये. पुढचा पॉईंट आहे आपला, तो आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन काय आहे, आधी आपण त्याची डेफिनेशन पाहूया. डेफिनेशन इज when an object moves with a constant speed along a circular path, that's motion is called as a uniform circular motions. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन डेफिनेशन सगळ्यात सिंपल आहे. ऑब्जेक्ट काय करणार आहे, मूव्ह करणार आहे, इन कॉन्स्टंट स्पीड मध्ये असेल, परंतु तो कसा करणार आहे मूव्ह, एकदा स्ट्रेट लाईन नसेल, कर्व नसेल, तो कसा असेल, सर्क्युलर असेल. ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट मूव्ह करेल कॉन्स्टंट स्पीड मध्ये इन द सर्क्युलर डायरेक्शन, दॅट इज कॉल्ड एज ए युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सर्वांना समजलं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन कसं असेल ते, ओके. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशनची डेफिनेशन झाली. आता आपण पाहूया डिटरमाइन द डायरेक्शन्स ऑफ व्हेलॉसिटी ऑफ युनिफॉर्म मोशन. आता याची डायरेक्शन कशी असेल, ही डायरेक्शन असेल ती टँजेन्शियल डायरेक्शन असेल. असं युनिफॉर्म करत असेल तर याची डायरेक्शन कशी असणार आहे, अशी टँजेन्शियल असणार आहे, या ठिकाणी टँजेन्शियल असेल. म्हणजे हे सर्क्युलर फॉर्म मध्ये काय करते, रोटेट करते. ए कॉइन विल बी थ्रोन, डायरेक्शन इज द टेंजंट, हे दाखवलेलं दिलेलं आहे. टेंजंट विच इज परपेंडिक्युलर टू द रेडियस ऑफ द डिस्क,
जी रेडियस ऑफ द डिस्क असेल त्याची काय असेल परपेंडिक्युलर, म्हणजे ही रेडियस असेल हितपासून इथपर्यंत रेडियस असेल आणि ही काय झाली डायरेक्शन अशी झाली, तर मग ही कशी असणार आहे, या ठिकाणी टँजेन्शियल असेल. ओके, ह्याच्यावरचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ते आपण सॉल्व्ह नंतर करूया. तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. आता फॉर्म्युले जर असतील तर हे फक्त पाहिजे त्याप्रमाणे दुसरे फॉर्म्युले तुम्ही सॉल्व्ह करा. आता आपण जो पॉईंट पाहणार आहोत तो आहे दुसरा न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. याच्यामध्ये 3 लॉज आहेत, ते 3 लॉज तुम्हाला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. एक तर राईट द न्यूटन्स फर्स्ट लॉ, सेकंड लॉ और थर्ड लॉ असं विचारलं तर आपण फर्स्ट लॉज पाहूया. तुम्ही लक्षात ठेवा फक्त लॉज. फर्स्ट लॉज कोणता आहे तो पहा. An object continues to remains at rest or in the state of uniform motions along a straight line unless an external unbalanced force acts on it. म्हणजे याचंच मिनिंग काय होतं, जोपर्यंत आपण एखाद्या ऑब्जेक्टवरती कोणताही एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत तो ऑब्जेक्ट ज्या रेस्ट पोझिशनमध्ये असेल, रेस्ट पोझिशन आणि मोशनच्या पोझिशनमध्ये असेल तर मोशनच्याच पोझिशनमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. हा न्यूटन्स फर्स्ट लॉ आहे. तुम्हाला हा रिमाइंड करायचा आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तुम्ही याच्यावरचे एक्झाम्पल पण पाहू शकता, परीक्षेमध्ये एक्झाम्पल पण विचारले जाऊ शकतात. तुम्ही त्याची तयारी करा. न्यूटन सेकंड लॉ कोणता आहे, आता न्यूटन सेकंड लॉ पहा. न्यूटन सेकंड लॉ मध्ये डेफिनेशन दिले आपण ती पाहूया. डेफिनेशन कशामुळे आले ते. काय आहे सेकंड लॉ, हा आहे तुमचा तो सेकंड लॉ. काय आहे सेकंड लॉ तर पहा. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स अँड द चेंज ऑफ द मोमेंटम ऑकर्स इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. म्हणजे याच्यामध्ये काय दिलेलं आहे, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम कशाला प्रोपोर्शनल आहे, अप्लाइड फोर्स अँड द चेंज ऑफ मोमेंटम ऑकर्स इन द डायरेक्शनला. आता पहिले ते मोमेंटम म्हणजे काय आहे ते पाहूया. मोमेंटम म्हणजे काय, मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. मोमेंटम म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टचं मोमेंटम म्हणजेच काय, ते एखाद्या ऑब्जेक्टचं मास आणि व्हेलॉसिटी यांचं प्रोडक्ट. हा फॉर्म्युला आहे मोमेंटमचा. एखाद्या ऑब्जेक्टचं काय आहे प्रोडक्ट. मोमेंटमचा सिम्बॉल आहे कॅपिटल P इज इक्वल टू m इंटू v. म्हणजे मास आणि व्हेलॉसिटीचं प्रोडक्ट म्हणजे मोमेंटम असेल. हा तुमचा सेकंड लॉ आहे. सेकंड लॉ लक्षात ठेवा, मोमेंटम लक्षात ठेवा. आपल्याला त्याचा यूज करायचा आहे मोमेंटमचा. इथं सेम टू सेम पॅटर्न मध्ये तेच येणार आहे. काय येणार आहे, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे चेंज इन मोमेंटम कसं आता m v मीन्स मोमेंटम ऑफ फायनल व्हेलॉसिटी फायनल असेल आणि हे इनिशियल मोमेंटम असेल. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. आता इथं व्हेलॉसिटी ते मानतात इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम फी आणि इनिशियल मोमेंटम या दोघांमधलं. याच्यामध्ये m कॉमन घेतला या ठिकाणी. मग काय राहिलं फी मायनस यू अपॉन टी. आता फी मायनस यू अपॉन टी या फॉर्म्युला कशा झाला, अस्लरेशनचा. म्हणजे त्या ठिकाणी मी काय पुट केलं, ए पुट केलं. म्हणजे त्याची फॉर्म्युला काय आला MA. आणि मग हे जे आहे रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. आता ते आपल्याला पाहूया काय करायचं. अकॉर्डिंग टू सेकंड लॉ मध्ये काय होईल, ते हे प्रोपोर्शनल कशाला आहे, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. आता ते मोमेंटम आलं रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम MA ही डायरेक्टली प्रोपोर्शनल करायला आहे अप्लाइड फोर्सला. मग अप्लाइड फोर्सला असेल तर आपण काय केलं, इक्वेशन कन्वर्ट करूया इक्वेशनमध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनलचं. F इज इक्वल टू K इंटू MA. के काय केलं, कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनलिटी आपण इंडिकेट केलं, त्याची व्हॅल्यू आपण 1 इंडिकेट केली. म्हणजेच फोर्सची आपल्याला डेफिनेशन मिळेल किंवा फोर्सचा आपल्याला फॉर्म्युला मिळेल. हा कंटिन्युअसली लक्षात ठेवा. फोर्स इज इक्वल टू मास इंटू अस्लरेशन. हा आपला फॉर्म्युला आहे फोर्सचा, तो कंटिन्युअसली लक्षात ठेवायचा आहे. आता फोर्सचा आपण SI युनिट पाहूया. फोर्सचं SI युनिट काय, SI युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन. लक्षात ठेवा. सेकंड नंबर आहे CGS युनिट. त्याचं काय असेल, CGS युनिट ऑफ द फोर्स इज काय असेल, डाइन असेल. या ठिकाणी न्यूटनची 1 न्यूटनची आणि 1 डाइनची डेफिनेशन दिलेली आहे, ते तुम्ही सॉल्व्ह करा किंवा लक्षात ठेवा. आता थर्ड लॉ पाहूया. न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. तुम्हाला 2 लॉ तर समजून सांगितले. आता थर्ड लॉ आहे तो थर्ड लॉ कोणता आहे तो पहा. एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स विच ॲक्ट सायमल्टेनियसली. म्हणजे एकाच ऑब्जेक्टवरती ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स हा एकाच टायमाला काय असतो, अप्लाय असतो. म्हणजे सगळ्यात सिंपल, मी जे एकाला पुश केलं, एखाद्या टेबलला पुश करत असेल तर मी जो लावलेला फोर्स आहे त्याच फोर्सला अपोज करणारा फोर्स कुणाकडून लावला जातो, त्या टेबलकडून लावला जातो. हे लक्षात ठेवा. हा झाला न्यूटन्स थर्ड लॉ. हा लॉचा यूज करून आपण बरेचसे हा लॉचा यूज बऱ्याच ठिकाणी केला जातो. देअर आर फोर्स पियर्स. या ठिकाणी
आता यूज कुठे कुठे केला जातो, एक रॉकेट लॉन्चिंगमध्ये केला जातो किंवा गन ज्यावेळेस आपलं गन आपण ज्यावेळेस फायर करतो त्या फायरमध्ये त्यामध्ये तर यूज करतो. आणि आपण दिवाळीला फायर क्रॅकर्सचं पण यूज करत असतो. मग त्या फायर क्रॅकर्समध्ये पण ह्याचा यूज केला जातो. रॉकेट आपण ज्यावेळेस दिवाळीमध्ये रॉकेट यूज करतो ना, त्या रॉकेटमध्ये पण रॉकेटचा फॉर्म्युला आहे तो न्यूटन्स थर्ड लॉज यूज केला जातो. आणि आपण जेवढी सर्व कामं करतो किंवा त्या सर्व कामांमध्ये न्यूटन्स थर्ड लॉचाच यूज केला जातो. म्हणजे आपण जेवढा फोर्स लावू दुसऱ्या एखाद्या ऑब्जेक्ट तेवढाच फोर्स आपल्या त्याच्याकडून लावला जातो. हा न्यूटन्स थर्ड लॉ आहे, तुम्ही तो समजून घ्या. आता लास्ट वन आहे आपला लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. हा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम काय आहे तो आपण पाहूया. आता लॉ ऑफ कॉन्झर्वेशन मोमेंटमचं डेरिव्हेशन आहे, आपण ते सॉल्व्ह करू आधी. इथं पहा, सपोज अन ऑब्जेक्ट ए, इथं दोन ऑब्जेक्ट आहे. ए हॅज मास, एचं मास किती दिलं, A1 मास दिलं. अँड इनिशियल व्हेलॉसिटी त्याची किती दिली, U1. बरोबर, मास एमच असतं पण त्याला आपण पहिला ऑब्जेक्ट आहे त्यामुळे 1 दिलाय. आणि इनिशियल व्हेलॉसिटी यूच असते पण त्याला पहिला ऑब्जेक्ट म्हणून 1 दिलाय. आता सेकंड ऑब्जेक्ट इथला बी हॅज मास, त्याचं दुसरं M2 केलं. ओळखूया याच्यासाठी इनिशियल व्हेलॉसिटी काय केली, U2. ओके, मग अकॉर्डिंग टू फॉर्म्युला ऑफ मोमेंटम, मोमेंटमच्या फॉर्म्युलाचं काय होईल, इनिशियल मोमेंटम ऑफ एचं इनिशियल मोमेंटम काय होईल, MU. बरोबर, आणि दुसरं काय होईल बीचं M2 U2. क्लिअर, हे तर सर्वांना समजतं आता पहिल्या फॉर्म्युलानुसार. सपोज टू ऑब्जेक्ट्स आर कोलाइड्स, म्हणजे आपण कंडिशन काय घेतली, ज्यावेळेस आपण सपोज केलं दोन ऑब्जेक्ट काय झालेत एकमेकावरती आदळलेत. आदळल्यानंतर काय होईल, लेट द फोर्स ऑन ए ड्यू टू बी. आता ए ऑब्जेक्टवरती बी कडून फोर्स लागला, तो कोणता फोर्स लागला, F1 हा फोर्स बी कडून लागलाय, आपण असं समजूया ए ऑब्जेक्टवरती. दिस फोर्स विल कॉज एक्सेलरेशन्स ऑफ ए, द व्हेलॉसिटी विल बिकम्स V1. ज्यावेळेस बी कडून ए वरती हा F1 फोर्स लावला गेला होता त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी चेंज झाली. म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी जी U1 होती त्याची इनिशियल व्हेलॉसिटी चेंज झाली, मग ती किती होणार, फायनल व्हेलॉसिटी. मग ती फायनल व्हेलॉसिटी काय झाली, V1. ज्यावेळेस हे कोलाइड होतील आणि बी या ऑब्जेक्ट करून ए या ऑब्जेक्टवर काय होणार आहे, फोर्स अप्लाय केला जाईल, त्याच्यावर त्याची व्हेलॉसिटी चेंज होणार आणि व्हेलॉसिटी चेंज झाली त्याची फायनल व्हेलॉसिटी आली. मग फायनल व्हेलॉसिटी किती येणार, V1. तसंच आपण सेम पॅटर्न मध्ये आता ज्यावेळेस एकमेकांवरती आदळतात, बी कडून ज्याप्रमाणे ए वरती काय केलं होतं एक फोर्स अप्लाय केला होता F1, त्याचप्रमाणे ए कडून पण बी वरती काहीतरी फोर्स अप्लाय करेल ना, तो काय होईल पाहूया आपण. आता इथे आपण ते पहिले कंडिशन घेऊया. मोमेंटम ऑफ आफ्टर कोलिजन, मोमेंटम ऑफ ए, ऑब्जेक्ट ए आहे त्याच्यावरती आफ्टर कोलिजन काय हे झालं, मोमेंटम काय असेल त्याचं, ते मोमेंटम असेल आफ्टर कोलिजन. बिफोर कोलिजन तुम्हाला माहिती आहे काय ते, आणि आफ्टर कोलिजन काय असेल M1 V1. बिफोर कोलिजन काय आहे मोमेंटम त्याचं M1 U1, हे इनिशियल आणि हे झालं फायनल. ओके, तसंच सेकंड. आता अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ, ज्याप्रमाणे आपण काय सांगितलं थर्ड लॉ मध्ये, जे एखाद्या ऑब्जेक्टवरती आपण ज्यावेळेस एखादा फोर्स अप्लाय करतो ते तसंच तो ऑब्जेक्ट आपल्यावरती तेवढाच फोर्स अप्लाय करत असतो. मग आपण त्या न्यूटन्स थर्ड लॉ नुसार काय होईल, ए ऑल्सो एक्झर्ट्स इक्वल फोर्स ऑन द बी. जसं बी ने इक्वल फोर्स त्याच्यावरती अप्लाय केला ए वरती, तसा ए ने काय इक्वल फोर्स त्याच्यावरती बी वरती अप्लाय केला. बट इन द अपोजिट डायरेक्शन, ज्याप्रमाणे बी हा ए वरती फोर्स अप्लाय करतो त्यावेळेस ए हा बीच्या अपोजिट डायरेक्शनने त्याच्यावरती काय करतो, फोर्स अप्लाय करतो. मग अपोजिट डायरेक्शनने, इथं अपोजिट डायरेक्शनने फोर्स अप्लाय करतोय, त्याच्यामुळे ए ने बी वरती लावलेला फोर्स कसा असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. मग आता त्याचा चेंज इन मोमेंटम बी असेल तर व्हेलॉसिटी किती असेल आफ्टर कोलिजन V2, आणि मोमेंटम किती असेल याप्रमाणे सेम कंडिशन प्रमाणे पाया M2 V2 सेम तसंच आहे, चेंज घाबरण्यासारखं काही नाही, चेंज पण काही नाही. इफ F2 फोर्स इज ऍक्ट्स ऑन ऑब्जेक्ट बी, जसं F1 लागलं होतं तसं किती लागणार आहे F2. म्हणजे ही कंडिशन आली, ए वरती कोणता लागला F2 आणि बी वरती कोणता लागणार F1, पण हा निगेटिव्ह का आला, कारण ह्याची डायरेक्शन कशी असणार आहे, बीच्या अपोजिट. सर्वांना समजतंय. आता इथं आपण तेच लिहूया, मोमेंटम लिहूया. M1 फोर्सचा फॉर्म्युला आहे मास इंटू एक्सेलरेशन. मग एक्सेलरेशन टाकलं मास M2 आणि हे काय असणार आहे एक्सेलरेशन A2. इथं मायनस सिम्बॉल जसं तसं M1 A1, हे फॉर्म्युल्यानुसार F इज इक्वल टू M इंटू A आपण आताच पाहिलाय तो. आता आपल्याकडे एचा फॉर्म्युला एक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे ते आपण पुट करूया. हे आपण इथं पुट केलं M2 मल्टिप्लाय बाय V2 मायनस U2 अपॉन T, कारण एक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय आहे V मायनस U अपॉन T, बरोबर ना. मग आता हे ऑब्जेक्टनुसार आपण फक्त इथं सिम्बॉल चेंज केलंय, 2 टाकले, इथं पण सेम मायनस सिम्बॉल जसं तसं हे टाकलं पुट, इथं तुम्हाला दिसतच आहे ते.
मग आता टीला टी कॅन्सल होईल कारण दोन्ही डिनॉमिनेटरला आहे ना अपोजिट साईडला आहेत इक्वेशनच्या, त्याच्यामुळे एकमेकाला कॅन्सल होतील. कारण हा डिनॉमिनेटर इकडे आला की न्यूमरेटरला होईल, डिनॉमिनेटर सेम असेल की कॅन्सल होईल. मग आता इथे फक्त शिल्लक काय राहिलं, m2 इन ब्रॅकेट v2 मायनस u2 इज इक्वल टू मायनस m1 इन ब्रॅकेट v2 मायनस v1 मायनस u1. मग आता हे सॉल्व्ह करून घेऊया. हे सॉल्व्ह केल्यानंतर असं होईल आणि ज्यावेळेस आपले फायनल व्हेलॉसिटीचे आहेत ते आपण एका साईडला घेऊया. म्हणजे m2 v2 एका साईडला घेतलं प्लस आता m1 v1 आहे फायनल व्हेलॉसिटीवाले, आपण ते इथं घेऊया. म्हणजे मायनस होते इकडे प्लस झाले, m1 u1 ह्या प्लस होते ते इथे घेतले आणि हे मायनस आहे ते इथं आले. म्हणजेच काय झालं पहा, हे फायनल मोमेंटम होतं आणि हे इनिशियल मोमेंटम. म्हणजे द मॅग्नेट्यूड ऑफ द टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू मॅग्नेट्यूड ऑफ द टोटल इनिशियल मोमेंटम. म्हणजे फायनल मोमेंटम आणि इनिशियल मोमेंटममध्ये काही चेंज झाला का नाही. बिफोर कोलिजनमध्ये जे मोमेंटम होतं तेच आफ्टर कोलिजनमध्ये मोमेंटम राहिलं. म्हणजे कोणत्याही प्रकारचा मोमेंटममध्ये फरक पडलेला नाही आहे. ओके, मग when no external force acts on any two interacting object, their total momentum remains constant. म्हणजे दोन्ही ऑब्जेक्टमध्ये इनिशियल मोमेंटम फायनल मोमेंटम ते सेम असेल मोमेंटम, बरोबर. परंतु जोपर्यंत कधीपर्यंत ते सेम राहील, जोपर्यंत आपण त्याच्यावरती एक्सटर्नल फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत ते सेम राहील. हे झालं लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. लक्षात राहिलं. मग तेच दिलंय सेम इथं काय दिलेलं आहे, when two objects collides, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. हे सगळ्यात इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे बिफोर कोलिजनला जे मोमेंटम होतं तेच आफ्टर कोलिजन पण तेच मोमेंटम राहिले. हे आहे काय आहे ते लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. म्हणजे कोणत्याही प्रकारचा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटममध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज होत नाही, हे इक्वेशन होतं. अशा प्रकारे हा आपण टोटल चॅप्टर पाहिलेला आहे. जर या चॅप्टरमध्ये आपलं फक्त प्रॉब्लेम्स राहिलेत, प्रॉब्लेम्स आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पुन्हा पाहूया. जर तुम्हाला या प्रॉब्लेम्स या चॅप्टरमध्ये काय अडचण असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहू शकता. मी प्रामाणिकपणे परत प्रयत्न करेल की पुढचा चॅप्टर करण्याचा किंवा तुमचे कॉमेंट जे असतील त्याच्यामध्ये काही चेंज करण्याचा. जर तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही तो पॉईंट त्याच्यावर नोट डाऊन करा, सर या पॉईंटवरती व्हिडिओ बनवा, तर मी त्या पद्धतीचा व्हिडिओ बनवण्याचा 100% प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक लक्षात ठेवा, हे जे आहेत तुमचे जर मित्र असतील तर तुम्ही त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करू शकता. ओके, तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.